तर बरं का मंडळी, हे व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे वसुबारसेच्या दिवशीचा, दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. तर त्या दिवशी काय काय सेवा करायची असती देवाची, परत निवद कुठला करायचा असतो, हे सगळं आमच्या सुनबाईला सांगितलं बरं का. आता तिची पहिली आहे दिवाळी म्हणताना, आणि त्याच्यासोबत करायला तुम्हाला बी सांगते आता आपण काय काय केलं आहे ती. तर दिवसाची सुरुवात होती बघा, घर अंगण साडा रांगोळी साफसूफ करण्याने. आणि जेव्हा आम्ही साडाबिडा मारत असतो का नाही, तेव्हाच आमच्या दारातनं गायी येत असतात. मग वसुबारसेच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या पहिल्या दिवशी गाईला लई महत्त्व असते. मग गाईला ना कुठला बी अन्नाचा घास नाही द्यायचा, कारण त्या दिवशी एकादशी बी असतील, गाईगुराची बारस बी म्हणतात. मग एखादं फळ नाहीतर गूळ खोबरं असं द्यायचं बरं का. आणि गाईची पूजा करायची. पूजा करताना पायावर पाणी टाकून हळदी कुंकू लावून एखादं फळ द्यायचं. आणि त्यानंतर का नाही, देवपूजेमध्ये वसुबारसेच्या दिवशी बाळकृष्णाचा अभिषेक करणं लई महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला पुरुष सूक्त येत असेल, तुम्ही जर दिंडोरी प्रणीत स्वामी समर्थ सेवा मार्गात असताना तर येत असेल ना, तर ती म्हणायचं. नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा. असा अभिषेक. आणि का नाही, गाईचं बी तसंच करायचा. अभिषेक करताना पायावर दोन्ही पाणी घालायचं, आधी पुढच्या मागच्या आणि वासराच्या बी बरं का. आणि गाईला पण तीच मंत्र म्हणायचा जी आपण कृष्णाला म्हणतोय बरं का ती. आणि नंतर तिला चांगली पुसून बिसून का नाही, एका लाल कपड्यावर म्हणजे वस्त्रावर ठेवून पूजन करायचं. तुपाचा दिवा लावायचा, फुलं व्हायची आणि गुळ खोबऱ्याचा निवद दाखवायचा बरं का. आणि तुळशीची जी पानं आहे ते का नाही, मंजुळा ही आम्ही कालच तोडून ठेवल्या होत्या का, तर आज एकादशी आहे म्हणताना. आणि मग ही आपली झालेली पूजा आहे बरं का. तर एकदम भारी पूजा झालेली. आमच्या सुनबाई सगळी तयारी करून देती, फुलं बिलं आणून देती, अगर भांडी बिंडी घासायची असते करायला तर बऱ्यापैकी मदत करते बरं का. त्यामुळं एवढं मोठं देवघर आहे, तर पूजा बिजा आम्हाला करायला लई वेळ लागत नाही. आणि त्याच्यात सेवा म्हणलं ना तर भरपूर असतात आपल्या सेवा. आता जे आपल्या दिंडोरी प्रणीत मार्गात असतील का नाही, स्वामी समर्थ सेवा मार्गात, त्यांना माहिती असते रोजच्या रोज कोणत्या कोणत्या सेवा असतात आपल्याला. आणि त्याच्यात दिवाळीच्या बी सेवा चालू आहेत. तर आता त्याचा पण उद्याच्या दिवशी मी व्हिडिओ करते आणि मग सांगते बरं का, धनत्रयोदशीच्या दिवशी आपण काय काय सेवा करतो रोजच्या संध्याकाळच्या. तर ही आपली झालेली देवपूजा आहे. आणि जरा गडबड रानातली पण कामं चालू असल्यामुळं ना, सकाळी सकाळी जरा गडबड असल्यामुळं डबे बी द्यायचे होते. सध्या पाऊस थांबल्यामुळं का नाही भरडणं चालू होती रानातली सोयाबीनची. तर का नाही दोघींनी पटापटा आम्ही स्वयंपाक करून घेतला. आता आज का नाही वसुबारस आहे, तर आज गव्हाचं आणि मुगाचं अजिबात दिवसभरात काही करायचं नाही. निवदाला बी नाही, घरात कोणी खायचं बी नाही, गव्हाळं मुगाळं करत नसते ती. मग आज काय असते माहिती आहे का, बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग मेन असते बरं का निवद. मग बाकी तुम्ही कोणत्या बी भाज्या करू शकता. आता बाजरीची भाकरी बी का नाही, थंडी बी पडायला लागली ना, त्याच्यामुळे बी चांगली असती. मग बाजरीची भाकरी केली की आमच्याकडं लागती वांग्याची भाजी. जरा कॉम्बिनेशन भारी लागतं आहे ना, त्याच्यामुळं मग वांग्याची भाजी बी केली, गवारीची शेंग बी केली. आता तुम्हाला मी नंतर पुढे दाखवतेच. तर आता बाजरीची भाकरी कशी करायची, तर पीठ घ्यायचं असं 2 अगर 3 भाकऱ्याचं. आणि का नाही त्याच्यावर थोडंसं चिमूटभर मीठ घालून चांगलं खसाखसा आपल्या ज्वारीच्या भाकरीसारखं तिंबायचं. तुम्हाला जर लाटू वाटली लय अजून ह्याच्यापेक्षा पातळ करायची असली तर लाटू बी शकताय. नाहीतर मग आपली थापायची ज्वारीच्या भाकरीसारखी, पाणी लावायचं आणि दोन्हीकडून अशी मस्त खरपूस भाजून घ्यायची. हो का, सगळ्या भाकरी पटापट होतात. आता बाजरीची भाकरी लाटता बी येते, आपल्या हातावर थापता बी येते. अगर तुम्हाला सांगते 2 तव्यावर बी करता येते बरं का. आता तसं म्हणायला गेलं तर लई गडबड असली ना तर मी तसं बी करत असते, म्हणजे 2 भाकरी एका टायमाला करता येतात बरं का. त्याचा व्हिडिओ बी आहे आपल्या चॅनलवर, मी एका टायमाला 2 अगर 3 भाकरी कशा करते ती. तर आपली निवदाचं ताट आहे, त्याच्यात बाजरीची भाकरी गवारीची शेंगले मेन असते आज. तर भरलं वांग आहे, वरण भात आणि ताज्या साईचं ताक असं हलवलेलं होतं. रानात बी डब्बा द्यायचा होता म्हणताना निवद दाखवून घेतला. आणि आता ही संध्याकाळचं आपलं डेकोरेशन काय काय केलं आपण सगळीकडे. आज पहिला दिवा म्हणताना पंत्या बिंत्या लावायच्या, नंतर आकाश दिवे लावून घ्यायचे आजच बरं का. आणि आम्ही बी लावल्या हो का, बारके बारके काही छोटे छोटे कंदील लावले, तर परत मोठा आकाश दिवा लावला आहे. नंतर लाईटी आपल्याला कुठं रोषणाई करावं वाटेल ती केलं आहे. आणि आजकाल नवीन पुरी आहेत का नाही,
तर जरा काही ऑनलाईन बी मागवतात, त्याच्यामुळं बी भारी वाटतंय. आता पहिलं आम्हाला जाऊन आणावं लागायचं अगर वेळ नसायचा कामाच्या ह्यानी, पण आजकाल त्या ऑनलाईन शॉपिंगमुळं म्हणजे बरं झालेलं आहे. नवीन पोरींच्या ह्या ज्या आयडिया आहेत ना ती पण भारी, जी पाहिजे ती घरपोच येते. हो का, किती बी आमच्या सुनबाईंनी बी काय मागवलं आहे, घर नटवलं आहे सगळं, कसलं भारी दिसायला लागलं आहे. तरी राहिलं आहे थोडंफार अजून, तेवढा टाईमच मिळाला नाही काय करायला. आता ती उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते काय केलं आहे आणखीन बरं का. तर असा हा दिवाळीचा पहिला दिवस, पहिला दिवा, जमल तेवढी सेवा, जे काय आम्ही केलं बरं का ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे बरं का. वेळात वेळ काढून तेवढं शूटिंग केलं, आणि तुम्ही बी का नाही वेळात वेळ काढून सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, म्हणजे आम्हाला बी चांगलं वाटतंय हो, एखादी चांगली कमेंट आली का नाही, त्यामुळे आम्हाला बी भारी वाटतंय. मग लाईक करीत जावा, नाही आवडले तर डिसलाईक करीत जावा, नाही आवडलं तर तशा बी कमेंट करीत जावा, तसं काही नाही, पण कमेंट करत जावा. आणि सबस्क्राईब न करता बघत असताल का नाही तर सबस्क्राईब करून बघा. आता उद्याचा दिवस तर लई महत्त्वाचा आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आम्ही काय केलं, काय खरेदी करायची असतंय ती सगळं उद्या बाजारात जाऊन सुद्धा मी दाखवणार आहे, काय घेणार आहेत आम्ही बरं का. आणि घरी काय निवद असतंय, परत संध्याकाळची पूजा काय असती, आणि सगळ्यात महत्त्वाचं उद्या धन्वंतरी पूजन, चांगल्या आरोग्यासाठी लई महत्त्वाचं आहे. त्यामुळे ती पण कसं करायचं, आम्ही कसं करतो, किंवा यमदीपदान मी कसं करते हे, आणि त्याचा मंत्र कोणता आहे, सगळं मी उद्या सांगणार आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये कसं केलं हे तुम्हाला फक्त दाखवते, म्हणजे अंदाज येते बरं का. आता आधी करायचं म्हणलं ना तर जमत नाही बरं का हो. त्यामुळं का नाही उद्याचा दिवस लई महत्त्वाचा आहे, लई सेवेचा बी आहे. त्यामुळं पटापटा सबस्क्राईब करा, आणि त्याच्या शेजारचं ती बेल आयकॉन असते का नाही, शेजार घंटा असते बघा एक, त्याला क्लिक केलं का नाही की मग मी नवीन व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेच दिसते, ती कुठंच जात नाही. आणि सबस्क्राईब न करता बघत जाऊ नका. सबस्क्राईब केलं ना की पटदिशी मी टाकला व्हिडिओ की लगेच तुम्हाला दिसते बघा. हो का, चला तर आता आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. माझा आणि आमच्या सुनबाईंकडून सगळ्यांना नमस्कार, आणि आभाळभर दिवाळीच्या लई शुभेच्छा बरं का. सगळ्यांना सुखाची, आनंदाची, समाधानाची, आणि सगळ्यात महत्त्वाचं चांगल्या आरोग्याची ही दिवाळी जावो, एवढीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि इथंच थांबते.